नमस्कार. आज आम्ही या व्हिडिओत पुरी आणि बटाटे तोय करचे पळोव्या. बटाटे तोया लागचे सामान पळोव्या. 4 मीडियम साइज बटाटे, 1 टोमॅटो, 5-6 हिरवी मिरसांग, अर्ध चमचो हळदी पिठो, फण्णे पालो, 2 सुकी मिरसांग, लहान आल्या तुकडो, थोडोसो कोथिंबीर पालो, 1 लहान चमचे सासव, हिंग, पुरीक लागचे सामान पळोव्या. एक कप गव्हा पीठ, त्याच मापान 1/4 कप मैदा आणि 1/4 कप रवो आणि पुरीक आणि बटाटे तोयाक लागचे तितले मीठ. पहिली बटाटे तोय करून घेऊया. बटाटे धुवून कट करून घेवका आणि कुकरा भितर बटाट बुडश तितले उदक घालून घेऊन कुकराची 5 सिटी काढून घेवका. गॅसा फ्लेम हाईच दवरका. बटाटे बरे शिजले की ताजी साली काढून घेवका आणि ते बरेकन मॅश करून घेवका. बटाटो बरो मॅश जाल की तातू भितर उदक घालून जरा पातळ करून घेवका. आता ह्या बटाटे तोयाची फण्ण रेडी करया. कायली भितर तेल हुन करून घेवका. तेल हुन जाल की सासव घालका. सासव पुटपुटचे लागली की सुकी मिरसांग आणि वाली मिरसांग घालका. वाली मिरसांग जरा भाजून जाल की फण्णे पाल घालका. आली बरेकन किसून घेऊन ते बी घालका. त्यानंतर हळद आणि हिंगा उदक घालका. त्यानंतर टोमॅटो घालका. फण्ण करपूचे ना करपत तशी दिसल्या थोडे उदक घालाय जाता आणि सुमार अर्ध कप उदक घालून टोमॅटो 2 मिनिट शिजवून घेवका. टोमॅटो बरे शिजले. आता रुचीपुरती मीठ आणि उदक कन पातळ कन घेतून शिजेल बटाट घालका. सगळे मिक्स कन घेवका. तोय खूप दाट दिसल्यार उदक घालून पातळ कन घेवका. वयल्यान कोथिंबीर पालो घालून हाकी गजगज येवचे दिवका. गरम गरम बटाटा तोय रेडी जाला. आता ताजे बरोबर गरम गरम पुरी बी करून घेऊया. एक व्हड आयदनात गव्हा पीठ, मैदा पीठ आणि रव घालून घेवका. सुमार अर्ध चमचो मीठ घालका आणि सगळे पीठ बरेकन मिक्स करून घेवका. एक व्हड चमचो तेल घालून परत आणि सगळे मिक्स करून घेवका. आणि आता थोडे उदक घालून घट्ट पुरी पीठ घालून घेवका. पीठ बरे घट्ट उरका. जरा बी मऊ उरल्यार ते तेल पिता. पीठ मळून जाल की थोडेशे तेल घालून आणि आम्ही 2 मिनिट मळून घेऊया. पुरी करचे टायमारच पीठ घालून घेवका. पीठ घालून सुमार वेळ दवरल्यार ते पीठ सॉफ्ट जातेर वता आणि पुरी तळील तेन्ना ते तेल ओण घेतेर वता. त्या पिठाची सनसन गुळी करून घेवका. आणि आता पुरी लाटच्याक पीठ लावच्याना तेल लावून घेवका. पुरी लाटताना चारी वाटेन एक नमुने लाटून घेवका. एक कडे मोठी आणि एक कडे पातळ उरच्याना. सुकी पीठ लावून पुरी लाटल्यार पुरी तळचे वेळार ते पीठ तेला सुटतेर वता आणि तेल करपता. त्याच खातीर पुरी लाटताना तेल लावका. पुरी पीठ घट्ट जालना जाल्यार आमका तेल लावून लाटचे त्रास जाता. त्याच खातीर पुरी पीठ बी घट्ट घालून घेवका.
पुरी केन्ना मिडियम नाजाल्यार हाय फ्लेमार भाजून घेवका आणि तेल एकदम तापील उरका, थंड उरचे ना, नाजाल्यार आमगेल पुरी फुगनात. आणि ह्या पिठात आम्ही रवी यूज केल्यान पुरी बेगी मऊ पडनात, खूप वेळपर्यंत फुगिली उरतात. अर्ध तासा भितर पुरी आणि बटाटे तोय रेडी जाता. तुम्ही बी हे बटाटे तोय आणि पुरी घरात ट्राय करा. कशी लागली म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक आणि शेअर करा आणि कोंकणी रेसिपीज कोंकणी भाषेत पळोवच्याक टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.